नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झालं माझ्या मनात होतं की ह्या पुस्तकाबद्दल एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवावा आणि ह्या पुस्तकात जेवढी माहिती आहे ती तुम्हाला द्यावी. तर ही खूप पुस्तक ना मी जेव्हा आमच्या मिड एक्झाम झालेल्या तेव्हा मी घेतलेलं आणि गावाकडे गेल्यावर ही पुस्तक मी वाचलं आणि त्यानंतर मिड वरून जेव्हा मी इकडे आलो ना तेव्हा मला ह्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता. तर माझ्या काही कामामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही आणि आज मला टाइम भेटलाय कारण की माझा उद्या ASDS चा पेपर आहे आणि ASDS चा मी बऱ्यापैकी महागा अभ्यास केलेला असल्यामुळे मला अभ्यास करण्याची थोडीफार गरज नाही. थोडं रात्री थोडा टाइम दिला तर होऊन जाईल. तर माझ्यापाशी आता टाइम आहे तर मी थोडंसं शॉर्टमध्ये तुम्हाला ह्या पुस्तकाबद्दल माहिती देतो. तर ह्या पुस्तकामध्ये हे पुस्तक जे की युनिक अकॅडमी पुणेचे आहे मनोहर बोळे सरांनी ही पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकांमध्ये 12 असे कलेक्टर आहेत ज्यांचं कार्यकिर्दी खूप मोठी आहे आणि त्यांचं खूप योगदान आपल्या महाराष्ट्राला आणि भारताला लाभलेलं आहे आणि सध्या आणखीन ते कार्य चालूच आहे. त्यातील ह्या 12 कलेक्टरपैकी एक नाव असं आहे जे की माझ्या लहानपणापासून डोक्यात छापलेलं आहे. त्यांचं नाव म्हणजे प्रवीण गेडाम. ही पुस्तक घेण्यामागचं कारण देखील तेच कारण की त्यांचं नाव ऐकूनच मी हे पुस्तक घेतलं होतं आणि जेव्हा मी माझ्या 34 जिल्हा परिषद शाळेमध्ये होतो तेव्हा त्यांचा राबवलेला उपक्रम सर्व शिक्षा अभियान आमच्या देखील शाळेत आलेला आणि त्या उपक्रमाखाली आमच्या शाळेतले जितके विद्यार्थी होते त्यांची आरोग्य तपासणी पुन्हा नंतर शाळेतलं जी स्वच्छता आहेत असे वेगवेगळे अभियान त्या योजनेअंतर्गत घेतले होते आणि ते अभियान मला आज म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये प्रवीण गेडाम यांच्या थ्रूच घेतलेले हे मला आता कळालं. तर असेच 12 कलेक्टर आहेत. त्यानंतर स्वामी संजय लाटकर आहेत, पुन्हा प्रशांत लोखंडे आहेत. प्रशांत लोखंडे यांचं जम्मू काश्मीरमध्ये खूप असं भारी काम केलेलं आहे. पुन्हा नीलकंठ अव्वाड सरांचं देखील आहे. नीलकंठ अव्वाड सरांना सिंगम सध्याचा सिंगम देखील म्हणलं तर काही हरकत नाही आहे. अनिल पाटील आहेत, अनिल पाटील IAS. पुन्हा नितीन जावळे तुम्हाला एक सांगायचं तर राहिलंच, नितीन जावळे यांची परिस्थिती इतकी डाऊन ना तुम्हाला मी सांगू शकत नाही आहे. मुंबईतील ते जे आताला स्लम्स एरिया म्हणतात ना तेथे राहून त्यांनी अभ्यास केलेला आणि आपली परिस्थिती सुधारली आपली. त्यानंतर पांडुरंग पोलेसरांचं तुम्हाला जर सांगायचं झालं तर खूप अनबिलिव्हेबल मी सांगू शकत नाही आहे. इतकं त्यांनी कष्ट त्यांच्या प्रिपरेशनच्या टायमात केलेलं आहे. तर तुम्हाला ही पुस्तक मस्ट आहे, रिकमेंडेड करतो मी. तर ही तुम्ही एकदा वाचा.